खूबसूरत सीन आहे. कॅमेरा जास्त करूच शकत नाही. वर एकदम स्काय ब्लू, समोर थोडंसं पीच कलर आलेला आहे. व्हेरी गुड मॉर्निंग एव्हरीवन. तर मी आता आहे पट्टडक्कलमध्ये. तुम्ही माझ्या आजूबाजूला पाहू शकता. हे खूप जुने असे मंदिर आहेत. खूप फ्रेश वाटतं इथे येऊन. आणि हे असं बघून ना मला असं भरवून येतं की हे जुन्या काळात किती भारी एवढं स्ट्रक्चर बनवत होते. आणि समोर इथं सनराईज होतं. कॅमेरा जस्टिस नाही करू शकत ह्या गोष्टींना सगळ्या, पण खूपच एक वेगळी मजा येते यांची. तर तुम्ही येत असाल ना, बदामीच्या जवळ असाल तर प्लीज सकाळी थोडं लवकर उठून इथे यायचा प्रयत्न करा. एकदम मस्त सनराईज होतो इथं. रिपेंट हुआ है ना ये पूरा? ये दोनों का एलिफेंट है. ओके. एलिफेंट से शेषनाग आहे तिथे विष्णू बनवल्याचं. इथून समोरून एक नदी जात आहे. मलाप्रभा नदी. ओके. इथून समोरून मलाप्रभा नदी वाहते. खूपच एक सीनिक व्ह्यू आहे. हे आहे बदामी केव्ह. तिथं आतमध्ये शंकराचं मंदिर आहे. आणि रॉक फॉर्मेशन बघा, पूर्ण दगडामध्ये कोरलेलं आहे मंदिर. विशेष प्रकारचं. चला हे केव्ह नंबर 2. मला जरा आदिल कसं वाटतंय तुला इथे? मस्त, किती सुंदर. तुझं 2 मत मान. 1 मिनिट मांडतो जरा, 2 मिनिट थांब जरा. खाली बघ तर मान. ह्याचं बघ, माकडं हागून गेले. तर काहीतरी छान आहे. मी सकाळी चालू आहे. बढिया बढिया. आदिल मग स्मार्ट बुवाई कसला व्ह्यू आहे बघा इथला. कुठे चल की जाऊ. सर सुदर्शन सर पोज देऊन बसलो इथे. किती छान दिसतंय. दिस टोटल डिस्प्ले गायब होई ना तो. ही आहे 4थी केव्ह. तर आता आम्ही बदामीतून निघतोय. गाड्या पॅक झालेल्या आहेत. तुझी बॅग सुदर्शन तू पॅक कर आपली व्यवस्थित बाईकचा रेडी. रात्री आम्ही थांबलेलो रॉयल लॉज. आज आम्ही जाणार आहे हम्पीला. हम्पी इथून 140 किलोमीटर आहे. ट्राय करतो 3 तासात पोहोचायचं. लेट्स सी. आदिल सर झालं तुमचं रेडी? तुम्ही काय बसूनच असता काय? नाही वी आर ऑन. वी आर हेडिंग टुवर्ड्स हम्पी नाउ. चलो ऑल सेट. तर आता आम्ही बदामी निघतोय. आत्ता टाईम झालेला आहे 11:55.
भैया 1000 कर दो. कुठून नेतोय काय माहित. भैया हम्पी स्ट्रेट कोणत्या गावाला काय माहित नाही. गुगल मॅप खूप पण एक छोट्या छोट्या गावातून नेतोय. ओके गोप्रो. सो हमारे दोस्त आता वाजले 2. इथून हम्पी 67 किलोमीटर्स राहिलेलं आहे आणि गुगल मॅप्स टायमिंग सांगते 1 तास 27 मिनटं. माहीत नाही गुगल मॅप्सच्या कोणत्या रस्त्यांपर्यंत. मागे तर एवढा बेकार कच्चा रस्ता होता पूर्ण. तिथून आलेलं आहे. काही समजत नाही गुगल मॅप. थैंक यू. जय टाटा. अभी हम कहाँ पे हैं? म्यादनेरी. ओके भैया हमको भी पूछना. कहाँ पे हो भैया? भैया क्या खा रहे हो? लाल हम हमरा खा रहे, तुमको क्या लेना देना है? बता के आ जाते कैमरा लेके. क्या खा रहे हो, क्या पी रहे हो, नाम बताओ. मस्त. मज़ा आ गया. ला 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 ला. हे आहे आमचा स्टे. 2 दिवसाचा स्टे इन हम्पी. इथं 3 बेड आहेत रे. 2 बोललेले. 1 रूम. होमस्टे. आम्ही हम्पीमध्ये पोचलो मगाशी. रूमवर गेलो. पॅक करत ठेवलं. फ्रेश झालो आणि तर आम्ही लंचसाठी आलेलो. मँगो ट्री. 5:30 वाजता आमचं लंच होतं. बाकी काय तर प्लॅन नाही आहे. विचार करतो आहे की फक्त एक सनसेटसाठी जावं. बाकी उद्या फिरणार आहे साईडला. खूप भारी काय बनतं आता. होप की सनसेटला काही शॉट्स चांगले मिळतील. आम्ही आलो हे हम्पीच्या मार्केटमध्ये. हे सगळे हिप्पी स्टाईल कपडे मिळत आहेत. चलो बंद कर.